अरे किरण, अरे काय हे सगळं? अरे तू माझ्या फोनचे मेसेजेसचे रिप्लाय नाही देत आहेस, काय नाही. 2 दिवसापासून आहेस कुठे तू? अरे काय इथे सगळं हंडा कळशी हे काय चाललंय काय यार? अरे माझी हालत लय बेकार झाली, मला लय ताण लागते. सगळी हांडी रिकामी झाली, काहीच नाही, पाणी पण नाही घरी. पाणी आण ना थोडं. किरण, कुठला नशा तर नाही केलास तू ज्याच्यामुळे घशाला कोरड पडते तुझ्या? नाही रे बाबा, ह्याला मी काय नशेरी वाटतो? जा पाणी आण. नाही बघ किरण, मला अगोदर तू ना सविस्तर सांग, तू 2 दिवस होतास कुठे? अरे एवढं पाणी म्हणजे हे काय विचित्र गोष्ट आहे काहीतरी? मला जरा नीट सांग, नक्की काय होतंय तुला? अरे खूप ताण लागते रे. 2 दिवस त्या ब्लॉगिंगसाठी गेलेलो, यूट्यूबच्या व्हिडिओसाठी. कुठे कुठे गेलेलास तू? अरे ते खेडमध्ये, जामगे गावात. जामगे गावात त्या सीमावडीत तर नव्हता गेलेलास ना तू? अरे तिकडेच, त्या देऊळच्या इथं आणि त्या विहिरीच्या इथं मला व्हिडिओ करायची होती. किरण यार, त्या जागेबद्दल तुला नाही माहिती. काय? अरे त्या जागेबद्दल ना मध्ये खूप खूप लफडी आहेत यार. त्या जागेवरती ना एक 4-5 वर्षापूर्वी एक घटना घडलेली. तेव्हापासून आहे ना मी एवढी गरीब असून तू माझ्यावर प्रेम केलंस, पण तुझ्या घरी काही प्रॉब्लेम नाही ना येणार? माझ्या घरची तू चिंता करू नकोस, मी सर्व सांभाळून घेईन. आपले लग्न झाल्यावर तू नाराज नाही होणार याची मी पूर्ण काळजी घेईन. थोडी काळजी आमची पण घे. बऱ्याच दिवसापासून ताण लागले, आज आपण या पाण्याने ताण भागवून टाकू. संकेत, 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 संकेत. तुम्हाला ताण भागवायची होती ना? आता बघते तुमची कशी तहान भागते ती. अरे पण तिच्याशी माझा काय संबंध? मी कुठे काय केलं त्यांचं? किरण, नीट आठवून बघ, तू तिथे गेलेलास ना, तुझ्याकडून नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे. अरे ते सोड, पहिला पाणी घेऊन ये जा, ताण लागलेलं आहे. आणतो आणतो. किरण पण नीट आठवून बघ.
मित्रांनो, मी किरण पाष्टे आणि आपलं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर या गावात आलो आहे आपण जामगेमध्ये आणि त्यानंतर या गावामध्ये एक सुंदर विहीर पण आहे आणि माझं पाणी पण संपलंय. तर थोडंसं आपण पाणी भरून घेऊया तिथून. चला. एवढी खोल आहे विहीर एकदम. इकडे मला भूक लागली, काहीतरी खायला दे. मला भूक लागली आहे. पाणी तरी दे. पाणी तरी दे प्यायला. अरे पाणी तरी दे प्यायला. पाणी पाणी पाणी. तहान लागली आहे ना, पाणी देऊ का? किरण हे बघ पाणी बघ. किरण किरण किरण